वजन कमी करणारं अमेरिकेचं औषध आता भारतीय बाजारात दाखल झालंय। 2.5 मिलीग्रामसाठी तब्बल 3,500 रुपये मोजावे लागणार आहेत। अमेरिकेतल्या औषध निर्मिती क्षेत्रातल्या दिग्गज कंपनी एली लिलीनं गुरुवारी भारतात वजन कमी करणारं हे टेन्झीपेटाइड औषध मोन्झारो सादर केलेले आहे आणि हे औषध एकाच डोसच्या स्वरूपामध्ये आहे। आठवड्यातून एकदा स्वतःहून इंजेक्शन देण्यासाठी याची रचना करण्यात आलेली आहे। भारतात या औषधाच्या चिठ्ठीवर सुद्धा उपलब्ध असणार आहे। तर 2.5 मिलीग्रामची किंमत ही 3,500 रुपये 3,500 रुपये आहे आणि 5 मिलीग्रामची किंमत ही 4,375 रुपये आहे। तर निश्चित डोसनुसार रुग्णांना दरमहा किमान 14,000 रुपये यासाठी खर्च करावे लागतील। औषधाची वैध चिठ्ठी दाखवल्यानंतर नोंदणीकृत औषधालयामध्ये मोन्झारो टेन्झीपेटाइड हे औषध उपलब्ध होईल असं कंपनीनं स्पष्ट केलं आहे।